विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायक देवेचे मोगाचो येवकार. आमच्या जीवनांत मस्त जनांचे परिचय होईत असता जाल्यार तेंचे एक बुद्धवंतीक तेंचे एक प्रतिभे कसले असलो आम्हाला पक्काच कळत नाही. तेंचे ओट हसल्या बरेंत समय गेल्ल्या बरेंत तेंचे बुद्धवंतिकेचे प्रतिभेचे अनावरण होईत जाता. तेंच्या प्रतिभे खयल्या क्षेत्रांत असलो पिरे जाल्यार आमच्या घरच्यांनी आनी समाजाच्यांनी त्यास एक प्रोत्साह द्यायला मात्र तो कळो उगालून फूल होऊन त्याच्या परमोळ इडी समाजास विस्तार करचेंत काही संशय नाही. केलाव पावटी त्या प्रतिभे एक अनावरण होताना त्यांचे त्या वाटेर एक कष्ट होऊन दे, अड्डी आतंक होऊन दे, अडेतडे होऊन दे येवचे सहज जाल्यार तिनी तेंचे एक त्या कसल्या एक कष्ट असल्यारो मी रावून धावन तेंचे एक गम्य स्थान पावचे छला हवे होऊन असता. असलेत युवा समुदायास आमचे युवा प्रतिबिंब कार्यक्रमात परिचय करवचेत आमचे उद्देश होऊन आसा. आयची युवा प्रतिभे कुमारी प्रज्ञा प्रभू. प्रज्ञा, तुम्हास या कार्यक्रमास हृत्पूर्वक स्वागत. वीक्षकांनो, प्रज्ञाचे ओट्टो एक संवाद करवच्यानदी त्यांचे एक दक्कल परिचय तुम्हासाठी. कुमारी प्रज्ञा प्रभू ही बेळतंगडी तालुकूच्या वेणूरू प्रभाकर प्रभू आणि विद्या प्रभू यांची लेंक. त्यांची आता ती कॉलेज शिक्षणा पूर्ण करून असत. ती एक बहुमुख प्रतिभे आणि एक लायकची वाग्मी म्हणून आम्हास मस्त खुशी होत असा. प्रज्ञा, तुम्हास परतून या कार्यक्रमात स्वागत. आता तुमचे एक दक्कल नेकरापणा दर्शनचे एक शिक्षणाच्या बग्गे आम्हाला एक सांगोत. सगळ्यांचो नमस्कार. शिक्षण मी आत्ता BSc कंप्लीट करून नेक्स्ट MSc करवे एंट्रन्स एग्जाम्स प्रिपेर होईत आसा. BSc कंप्लीट जाल्लं मात्र कल रिझल्ट आयला. दक्ले दर्शन मी वेणूरांत शिकलो. वेणूरांत एक वर्ष शिशु मंदिर दालपर्यंत विद्योदय इस्लांत फर्स्ट स्टँडर्ड 7th स्टँडर्ड सर दालपर्यंत 10th त्याच्या आमच्या घराबरी एदूर ती स्कूल असले खाली रोड क्रॉस करे मात्र असले. तसं दालपर्यंत 10th गव्हर्मेंट हायस्कूलांत मी 10th सर शिकलो. 10th सर कन्नಡ मीडियम दालपर्यंत मिगे वेणूर्सुनु बेळतंगडी डेली अप अँड डाऊन करून वाणी PU कॉलेज अंत मी PUC कंप्लीट केले. मिगे उजिरे SDM कॉलेज अंत मी डिग्री कंप्लीट केले. सो डिग्री कंप्लीट झाले. आता तुम्ही असं शिक्षणांत तुम्ही झालं कंप्लीट झालं. शिक्षण होरतून तुमची काहीतरी एक अभिरुची म्हणून असं आहे. शिक्षण होरतू अभिरुची मेनली पब्लिक स्पीकिंग स्पीच करायचं माझे दखलं दर्शन एक अभिरुची. दालापर्यंत मस्त बुका वाचवायच्या मिगे बरोवायचे कसल तरी कवना नाहीतर लेखन बरोवायचे. त्याच्या ओट्टू दखलं दर्शन डान्स संगीता त्या पुरा तुम्ही यक्षगान हरिकथे त्या करीत आयला. वय वय ऐकलो त्या तुम्हाला आता या पूर होवे कथा यक्षगान होंदे ताळमधले तसले मी हरिकथा आणि त्या पुरा साधारण मस्त दाद्यानी करायच्या बरे आम्ही ऐकलो असत हरिकथेच्या पुरा ऐकताना तुम्हाला कोण प्रेरणा कोण उत्ते म्हणून. हरिकथेचे प्रेरणे आणत जाल्यार ते स्टार्ट जाल्ले एक कथा आसा त्यास. मी 4th स्टँडर्ड असताना मस एक सहपट्टी चटवटिके म्हणून ते युजली प्रतिभा कारंजीवारी असताना तर एक इस्लांत पुरा इस्लाच्या धावून कॉम्पिटिशन असता जाल्यार एक पावटी गव्हर्मेंटाचे एक प्रोग्राम स्टार्ट जाले सहपट्टी चटवटिके म्हणून. सहपट्टी चटवटिकेन काय ते सांगतल्यार एक इस्लांत बदल नाकराची नाकरा येऊन इस्लाची कसल तरी त्यांच्या प्रतिभा प्रदर्शन करवे. ते कॉम्पिटिशन नाही प्राइज नाही काही येऊ नाही एक दिसाचे एक एंटरटेनमेंट प्रोग्राम बारी तसं त्या स्टार्ट झालाय. तितके होता ना आमच्या इस्लांसून माले दावे सिलेक्ट केला. माझ्या टीचर शशिप्रभा टीचर म्हणून तिने मला या कार्यक्रमात सिलेक्ट केला. काहीतरी एक करावे तू म्हणून ताळमद्याला बोलतय कसला करतं म्हण विचारला. तर माले काय ते करायचं पण मला गोत नाही. मी ನಾನು ಅಪ್ಪನ ಹತ್ರ ಕೇಳಿ ಹೇಳ್ತೇನೆ ಅಂತ सांगितलं. तिक्कतನ घरा येऊन सांगितलं कसल तरी एक करावे काही कसला करावं म्हणून गोत नाही खाली कॉम्पिटिशन नाही आम्हाला इष्ट ಇಲ್ಲ करू होतो म्हण.
तसं ಅವ್ನ अण्णानी सांगितलेन टीचर लागीं हांव निचार हरिकथा करवोता म्हण निचार म्हण तिक्कोतन टीचर लागीं हांव सांगितले मला ಗೊತ್ತು नाही हरिकथा म्हटल्यार काय तर म्हणत तुम्हाला ಗೊತ್ತು नाही टीचर लागीं हांव सांगितले ಅಪ್ಪ ಹೇಳಿದ್ರು ಹರಿಕಥೆ ಮಾಡ್ಬೋದಾ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರು म्हण तिक्कोतन ಟೀಚರ್ म्हटला हरिकथे ನಂಗೆ ಬಾರಿ ಇಷ್ಟ ನೀನ್ ಹರಿಕಥೆ ಮಾಡ್ಬೇಕು म्हण ಟೀಚರ್ लागीं ನನಗೆ ಹರಿಕಥೆ ಅಂದ್ರೆ ಎಂತ ಅಂತಾನೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ म्हण ಮತ್ತೆ ಯಾರು ಕಲಿಸ್ತಾರೆ ನಿಂಗೆ ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಪ್ಪ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರು ಅಂತ सांगितले मग पाठी गरे येऊन सांगितले हरिकथा होईत काही हरिकथात करा म्हणून टीचरान सांगितलं अंसा म्हण तिक्कोतन मालेकल्ल अण्णा हरिकथेचे ट्रेनिंग असं गेले ते म्हण ಭದ್ರಗಿರಿ ಅಚ್ಯುತದಾಸ ಖ್ಯಾತ ಹರಿಕಥಾ ದಾಸರು तिनी धर्मस्थळ ಅಂತ काही अण्णा डिग्री असताना काय हरिकथेचे कॅम्प असताना अण्णा ते शिकवे गेले ते तसं ಅವನು अण्णानी शिकवलेन फर्स्ट पुरंदरदासच्या ಬಗ್ಗೆ एक हरिकथे सहपटी चटवटिके ಅಂತ केलं ते लगी लगी इस्लाच्या सुमार जण मास्टरांनी परत असं अप्रिशिएट केलं तसं ಅವನು तेंसून हरिकथे स्टार्ट झालं तर त्या हरिकथा तुम्हाला उडासच आहे आमच्या वीक्षकांसाठी एक 2 उत्तरा 2 लाईन त्या पुरंदरदासची कथा स्टार्टिंग चूर सांगतो सांगा हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः श्रीमदानंद तीर्थ गुरुभ्यो नमः नमः श्रीपादराजाय नमस्ते व्यासयोगिने नमः पुरंदरार्याय विजयार्याय ते नमः पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरथाय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये ವಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಬಂದ ವಿಘ್ನ ಕಳೆ ಗಣನಾಥ ಗಣನಾಥ ವಂದಿಪೆ ನಿನಗೆ ಗಣನಾಥ ಕೀರ್ತನಾರಂಭ ಕಾಲದಲ್ಲಿ ಗುರುಗಳಾದಂತಹ ಪರಮ ಗುರುಗಳಾದಂತಹ ವೇದವ್ಯಾಸರನ್ನ ಮನಸಾರೆ ಸ್ಮರಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಪುರಂದರದಾಸರನ್ನ ಕನಕದಾಸರನ್ನ ವಿಜಯದಾಸರನ್ನ ಶ್ರೀಪಾದರಾಜರನ್ನ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಈ ಪುಣ್ಯ ಕಥಾಶ್ರವಣವನ್ನ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋಣ ಈ ಪುಣ್ಯ ಶ್ರವಣವನ್ನ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಈ ವಿಷ್ಣು ಜಗತ್ತಿನ ಎಲ್ಲ ಜೀವಿಗಳಲ್ಲಿ ಒಂದಾಗಿರುವಂತಹ ಇಡೀ ಜಗತ್ತನ್ನೇ ತನ್ನಲ್ಲಿ ಒಳಗೊಂಡಿರುವಂತಹ ವಿಶ್ವದ ಮೂಲನಾಗಿರುವಂತಹ ಮಾಯಾಲೋಲನಾಗಿರುವಂತಹ ವಿಷ್ಣುವನ್ನ ಮನಸಾರೆ ಸ್ಮರಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಕೀರ್ತನಾರಂಭ ಕಾಲದಲ್ಲಿ ಹರಿದಾಸರು ಹೇಳ್ತಾರೆ ನವವಿಧ ಭಕುತಿಗಳುಂಟಂತೆ ಶ್ರವಣ ಕೀರ್ತನ ಮನನ ಧ್ಯಾನ ಪಾದಸೇವನ ಮುಂತಾದ ನವವಿಧ ಭಕುತಿಗಳಲ್ಲಿ ಯಾವುದು ಶ್ರೇಷ್ಠ ಅಂತ ಯಾರಾದ್ರೂ ಕೇಳಿದ್ರೆ ಕೀರ್ತನ ಭಕ್ತಿ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾದುದು ಹಾಗಾಗಿ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಪರಮಾತ್ಮ ಯಾರಿಗೆ ಒಲಿತಾನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಯಾರು ಮನೆಯಲ್ಲಿ ಕೀರ್ತನೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾರೋ ಅಂಥವರಿಗೆ ಪರಮಾತ್ಮ ಒಲಿತಾನೆ ಅಂತ ದಾಸರು ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂಥ ದಾಸರಲ್ಲಿ ಯಾರು ಶ್ರೇಷ್ಠರು ಯಾರು ದಾಸ ವರೇಣ್ಯರು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಪುರಂದರದಾಸರು ಅನೇಕಾನೇಕ ಕೀರ್ತನೆಗಳನ್ನ ಬರೆದು ಇವತ್ತು ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಮನೆಯಲ್ಲೂ ಭಜನೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ ಕೀರ್ತನೆಯನ್ನ ಹಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂತಹ ಸಾವಿರಾರು ಕೀರ್ತನೆಗಳನ್ನ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಂಥವರು ಪುರಂದರದಾಸರು ಪುರಂದರದಾಸರ ಬಗ್ಗೆ ಅವರ ಗುರುಗಳಾದಂತಹ ವ್ಯಾಸರಾಜರು ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾರೆ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರ ದಾಸರಯ್ಯ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣನ್ನ ಸೂಸಿ ಪೂಜಿಸುವ ದಾಸರೆಂದರೆ ಪುರಂದರದಾಸರು ಅಂತ ಪುರಂದರದಾಸರನ್ನ ಮೀರಿ ಬೇರೆ ದಾಸರಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವರ ಗುರುಗಳಾದಂತಹ ವ್ಯಾಸರಾಜರು ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂತಹ ಪುರಂದರದಾಸರು ಬರೀ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದ ಯಾವ ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯ ದಾಸನಾದದ್ದು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ ಪುರಂದರದಾಸರು ಸ್ವತಃ ಶ್ರೀ ನಾರದ ಮುನಿಗಳ ಅವತಾರ ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರತೀತಿ ಇದೆ ಅಂಥ ಪುರಂದರದಾಸರು ಹರಿಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾರೆ ದಾಸನ ಮಾಡಿಕೋ ಎನ್ನ ಅಂತ ದಾಸನ ಮಾಡಿಕೋ ಎನ್ನ ಸಾಸಿನ ನಾಮದ ವೆಂಕಟರಮಣ ಅಂತ ದಾಸರು ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ ನಾನು ಭಗವಂತನ ದಾಸ ಅಂತ ಆದ್ರೆ ನಾವು ದಾಸರಾಗುವುದಲ್ಲ ಶ್ರೀಹರಿಯೇ ನಮ್ಮನ್ನ ದಾಸನನ್ನಾಗಿ ಮಾಡಬೇಕಂತೆ ಶ್ರೀಹರಿಯೇ ನಮ್ಮನ್ನ ದಾಸನಾಗಿ ಆರಿಸಬೇಕಂತೆ ಹಾಗಾಗಿ ಅಂಥ ಶ್ರೀಹರಿಯೇ ದಾಸನನ್ನಾಗಿ ಆರಿಸಿದಂಥ ಯಾರಾದ್ರೂ ಒಬ್ಬ ಪರಮ ದಾಸ ಇದ್ದಾನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವರೇ ಪುರಂದರದಾಸರು ಅಂಥ ಪುರಂದರದಾಸರ ಪುಣ್ಯ ಕಥಾಶ್ರವಣವನ್ನ ನಾವಿಂದು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ ಆ ಪುಣ್ಯ ಕಥಾಶ್ರವಣಕ್ಕೆ ಈ ಪುಣ್ಯ ಕಥಾಶ್ರವಣವನ್ನ ಕೇಳಲಿಕ್ಕಿರುವಂತಹ ಎಲ್ಲಾ ಶ್ರೋತೃಗಳಿಗೆ ಆ ವಿಷ್ಣು
ಆಯುರಾರೋಗ್ಯ, ಸಂಪತ್ತು, ಸದ್ಬುದ್ಧಿ ಎಲ್ಲವನ್ನ ನೀಡ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಆರಂಭದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಶ್ರೀಪತಿಯು ನಮಗೆ ಸಂಪದವೀಯಲಿ, ವಾಣಿಪತಿಯು ನಮಗೆ ದೀರ್ಘಾಯು ಕೊಡಲಿ. मी त्यात लोकांस गेलो हांवें कंटिन्यू जाल्यार लाई कुत्ताय कोण नाव तसं लाई सांगतलो मात्र प्रज्ञा. आता तुम्ही दखल्या प्रायरत एक बेಳ್ತಂಗಡಿचे ಮಕ್ಕಳ साहित्य संमेलनांत एक अध्यक्ष जालो तो म्हणून सांगून आयके जालो तो न्ही. वय त्याचे एक ಬಗ್ಗೆ like कैल्या रीतीर आयके जाल्ले आमास एक दोन उतर सांगोता. मಕ್ಕಳ ध्वनी म्हणजे मಕ್ಕಳ साहित्य संमेलन प्रति वर्ष ते करतात. दक्षिण कन्नड, उडुपी आणि उत्तर कन्नड जिल्हे 3 जिल्हे सेर्सोन तिने एक नॅकरांचं बदल आता साहित्याच्या ಬಗ್ಗೆ रसप्रश्न असतात आणि आशुभाषण तसं एक राऊंड करून तेंतू कोण वयता अध्यक्ष म्हणून सांगून सिलेक्ट करतात. त्याच्यावर 2 दिवसाचे कार्यक्रम एकोको कॉलेजांत करतात. त्या 2 दिवसाच्या कार्यक्रमांत बदल कथा गोष्टी, कवन गोष्टी आणि नॅकरांच्या पुरा दखुकल्या नॅकरांच्या कार्यक्रम, पद्य सांगवाचे असतात तसला पुरा कार्यक्रम तिने आयोजने करतात. या काळाला मी 2nd PUCंत असताना बेಳ್ತಂಗಡಿ तालुकूंत त्या मಕ್ಕಳ ध्वनी होता म्हणून सांगून आम्हास कळलं. कॉलेजांत सांगितले नाही असं तुम्ही परत थोडे जण नॅकरांनी. मी तेव्हा कन्नड स्टुडंट नाही, मी PUCंत हिंदी स्टुडंट नुत्तो तसं आम्हास खबर लेट आयली. ಹಿಂದಿ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ಪಾರ್ಟಿಸಿಪೇಟ್ ಮಾಡ್ಬೋದಾ ವಿಚಾರ್ತಾನೆ ಯಾರು ಬೇಕಾದ್ರೂ ಮಾಡ್ಬೋದು म्हटलेन. तसे मला ಗೊತ್ತಾಯ್ತು तेंतु कशाला पुरा असता म्हणे. मिगे एक 2 दिवस असताना सांगितलेन साहित्याದ ಬಗ್ಗೆ रसप्रश्न ಇರ್ತದೆ म्हणे. दालपर्यंत अण्णाला घेऊन सांगितलं मला मಕ್ಕಳ ध्वनींत पार्टिसिपेट करव्यासा साहित्याच्या ಬಗ್ಗೆ म्हणून सांगून. माझे पुण्य असं अण्णा ते डिग्रींत ऑप्शनल कन्नड स्टुडंट तिने SDM ಅಂತ डिग्री केलाय. तसे आम्ही बसून बदल पोरने बुक माले कन्नड सरने एक बुक पुरा द्यायला तसे स्टडी करून साहित्याच्या हिस्ट्री कोण पुरा कवी उत्ते त्या पुरा आम्ही 2 दिवस मी आणि अण्णा बसून स्टडी केलाय. दालपर्यंत एक दिवस सिलेक्शन होते बदल कॉलेजेसून 3 जिल्ह्यांसून नॅकर आयली ती. रसप्रश्न झाले, आशुभाषण झाले. अण्णा सांगित होते आशुभाषण तू मंडे बेच्च करवे नाही पुरा सिंपल विषय देतात म्हण. कित्याक म्हटल्यार ते हायस्कूलांत असताना फर्स्ट आशुभाषण ते करवे म्हण जाताना त्याच गावले विषय गड्डा म्हण. तसं मी लेखले कसं तरी थोरल्या परिसर मालिन्य ताया पुरा येता म्हण. ते बघताना भुजी सिंपल विषय गोंबे तसला पुरा विषय देत होते तेंतू कोण बेस्ट प्रेझेंट करता म्हण. तेव्हा मालेगावले विषयी ತಿಂಡಿಗಳು तेव्हा पुरा निवांसले या हॉटेलचे ತಿಂಡಿಗಳ विषयी दिले ना म्हणून सांगून. दालपर्यंत त्या सिलेक्शन प्रोसेस कंप्लीट झालाय. एक दिवस दालपर्यंत रिझल्ट कळले कंप्लीट साहित्य संमेलनाचे अध्यक्ष मी सिलेक्ट झालो सांगून. तसं मिगे बदल तेंतू कथा गोष्टी कवना गोष्टी तसं पुरा होता. मी पुरा इंतो गोष्टींतो प्रेझेंट होतो 2 दिवस. मस्त नॅकरा होती लाईक अध्यक्षीय भाषण आणि समारोप भाषण मला करवे होते. तसं त्या एक साहित्याच्या एक ಎಂತ ಜರ್ನಿ ಅಂತ त्या माझं बेस्ट थिंग. कशा ತಿಂಡಿಗಳು म्हणताना ತಿಂಡಿ खावेचे सुलभ बोलवेचे विषय गावेचे कष्ट म्हणणे. त्या ತಿಂಡಿಗಳच्या ಬಗ್ಗೆ मी स्टार्टिंग दातानाच सांगितलं मी हॉटेलाचं म्हण तिकडे पुरा हंसू स्टार्ट केले ना तसं त्या एक फन्नी वेअर गेला. तुम्ही आता बाल्यदर्शनात नृत्यगार्ती होऊन होतो आणि पदा सांगवायची यक्षगाನ तसं पुरा रंग कलाविदे पुरा होऊन होतो. त्याच्या ಬಗ್ಗೆ आम्हाला एक 2 उत्तर सांगू द्या. कैल्या रीतींत तुम्ही त्या पुरा एक अळवडिसवून घेतलो होतो म्हणून सांग रूढीसल्लाय. बाल्यदर्शनु एक मे बी ब्लड ಅಂತ येऊन असतात. कित्याक म्हटल्यार आज्जा यक्षगानाचे पद्य पुरा सांगित होते अर्थ बोलित होते आणि दादा अर्थ बोलतात अण्णा अर्थ बोलतात. तसे त्या हे ब्लड सूर येऊन असतात. मिगे अनेक विषयी मला एकल्या फर्स्ट स्टँडर्डांत एकले टीचर होते शशीप्रभा टीचर म्हण. त्या कद्वे अण्णांचे पुरा बारी गुर्तुतेले आमचे रोड क्रॉस केल्यार ती स्कूल तसं मी मस्त गुर्तसला दर्शन कसल तरी एक प्रोग्राम असा त्या फर्स्ट मालेत लोटीत होते. आता हरिकथेच्या कथा दाल्ल्या बारीत पुरा सो प्रज्ञा होगू म्हण. किती म्हटल्यार तेले या होतं कॉन्फिडन्स होतं माले रेडी करे तेले काम नाही अण्णा करतात म्हण. त्या अण्णालागी सांगून सोडित होते ಹೀಗೆ ಒಂದು ಉಂಟಾಳನ್ನು ತಯಾರು ಮಾಡಿ ಬಿಡಿ म्हण. तसं
तिनी लोटून चूर अभ्यास जालो मिगे ताळमद्दळे पुरा अण्णा रेग्युलर ಅವನು शनिवारी वेणूर संघाचे त्यांचा हव्यासी कलाविदांचे प्रॅक्टिस वयतुत्ते तसे ಅವನು मला शनिवारी काही काम नाही ना अण्णांच्या पाठसून दायतुत्तो ते आमच्या बाहुबली बेट्ट असा त्या बेट्टांत बसदी लागी करीतुत्ते तसे ಅವನು माले तैन सर दावे गावताने म्हणून सांगून ಒಟ್ಟು दायतुत्तो तसे ಅವನು त्यांच्या ಒಟ್ಟು बसून अण्णानी बोलवायचे ऐक्या म्हणून सांगून दावून त्या अभ्यास झालो ते केला पोटी तसं नाही तुम्हाला आम्ही एक कसं तरी बघितलं मी त्याच्यावर एक आम्हाला आसक्ती आहे त्याच्यावर चढ असते तुमच्या पुराच्या पाठसून तुमचे अण्णा वसत त्याच्या प्रांत आम्ही ऐकलो ते का आळवास नुडी सिरीन तर तुम्ही काय भाग घेतलो तो म्हणून सांगू ना त्याचे कैला रीतीन तर म्हणून सांगू ना त्या आळवास नुडी सिरी मಕ್ಕಳ ಧ್ವನಿच्या नेक्स्ट दल्ला विद्यार्थी सिरी म्हण त्या अबाउट मी सेकंड पीसी असताना फिल्म ऍक्ट्रेस विनय प्रसादन विद्यार्थी सिरी उद्घाटन केलं तद्व माले तेंतु कसला या असलं सांगतलं विद्यार्थी उपन्यास मनाचा रोल असला एक कालगొಂಟು एक विषयाच्या ಬಗ್ಗೆ विद्यार्थी उपन्यास करा होत्या माले गौल्या विषयी दिनचर्या महत्व मन तसं त्या एक विद्यार्थी सिरीच्या उद्घाटनाच्या दिवस उपन्यास देवे होते आता तुम्ही अण्णा ಒಟ್ಟು ತಾಳಮದ್ಲೆಸ್ ದಾಯ್ತುತ್ತೋ ऐकतुत्तो म्हणून सांगितलं तुम्ही केदोन तरी केल्ले म्हणून असं हव्यासी होऊनत हा केल्यांचा आता थोडे समय झाले करीन आता डिग्री गेलं पर्यंत तितके टाइम गावलं नाही जाल्यार त्याच्या नदी पुरा काहीतरी प्रोग्राम असताना अण्णोट दायतुत्तो माले या अवकाश गावले असं तर आम्हासाठी एक दोन साल ताळमधल्यात कैल्या रीतीन सांगता एक ताळमद्दळे कुरुक्षेत्राचे एक संदर्भांत कर्णन बोलवेचे दोन उत्तर सांगतो कर्णार्जुन काळग वैत असता तिकोतನ कर्णाचे रथ हिंतू भूमीस कच्चून हिडितात तिकोतನ कर्णन बोलवेचे एक दुःखाच्या संदर्भाचे दोन उत्तर सांगतो ಅಯ್ಯೋ ಇದೇನಾಗಿ ಹೋಯ್ತು ಕುರುಕ್ಷೇತ್ರದ ಈ ಒಂದು ರಣಕಣದಲ್ಲಿ ಕುರುಕ್ಷೇತ್ರ ಯುದ್ಧ ಆಗುತ್ತದೋ ಬಿಡ್ತದೋ ಕರ್ಣಾರ್ಜುನರ ಕಾಳಗ ಆಗಲೇಬೇಕು ಅಂತ ಬಹಳ ಮಂದಿ ನಿರೀಕ್ಷಿಸಿದ್ರಂತೆ ನಾನು ಹಾಗೆ ಏನಾದ್ರೂ ಆಗ್ಲಿ ಅರ್ಜುನನನ್ನ ಸೋಲಿಸ್ತೇನೆ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಧೈರ್ಯದಿಂದ ಈ ರಣಕಣಕ್ಕೆ ಇಳಿದಿದ್ದೆ ಆದ್ರೆ ಈ ಹೊತ್ತು ನನ್ನ ರಥ ನೆಲ ಕಚ್ಚಿ ಹಿಡಿದಿದೆ ಈ ಹೊತ್ತು ಈ ಅಸಹಾಯಕ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನನ್ನ ಜೀವನವೆಲ್ಲ ನನ್ನ ಕಣ್ಣ ಎದುರು ಬರ್ತಾ ಇದೆ ನಾನು ತಾಯಿಗೆ ಕೊಟ್ಟಂತಹ ಮಾತು ಜೀವನವಿಡೀ ನಾನು ಕಂಡಂಥ ಅನೇಕ ಶಾಪಗಳು ಇದೆಲ್ಲವೂ ನನ್ನನ್ನು ಇವತ್ತು ಕಾಡ್ತಾ ಇದೆ ಇದೇನಾಗಿ ಹೋಯಿತು ಕುರುಕ್ಷೇತ್ರ ಯುದ್ಧದಲ್ಲಿ ಅತಿರಥ ಮಹಾರಥರೆಲ್ಲ ನೆಲಕ್ಕೊರಗಿದ್ರು ಭೀಷ್ಮರು ಒರಗಿದ್ರು ದ್ರೋಣರು ಒರಗಿದ್ರು ಆದ್ರೆ ನನ್ನ ಕೌರವೇಶ್ವರನಿಗೊಂದು ಧೈರ್ಯ ಉಂಟಲ್ಲ ಕರ್ಣ ಆಪತ್ತಿಗಾದಾನು ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರಣಕ್ಕೆ ಅಂಗ ದೇಶದ ಪಟ್ಟವನ್ನ ನನಗೆ ಕಟ್ಟಿದ ನಾನು ಹಾಗೆ ಪತಿ ಅವಸರಕ್ಕೆ ಶರೀರವನ್ನು ನೂಕುವೆನು ಅಂತ ಹೇಳಿ ಕೃಷ್ಣನ ಹತ್ರ ಹೇಳಿದ್ದೆ ಏನಾದ್ರೂ ಆಗ್ಲಿ ಕೌರವೇಶ್ವರನ ಪಕ್ಷವನ್ನ ನಾನು ಬಿಡುವುದಿಲ್ಲ ಕೌರವೇಶ್ವರನ ವಿಜಯಕ್ಕೆ ಕೌರವೇಶ್ವರನ ಒಳಿತಿಗೆ ನಾನು ನನ್ನ ಪ್ರಾಣವನ್ನು ಮುಡಿಪಿಟ್ಟು ರಣಕಣದಲ್ಲಿ ಹೋರಾಡ್ತೇನೆ ಅಂತ ಕೃಷ್ಣನ ಹತ್ರ ನಾನು ಹೇಳಿದ್ದೆ ಕೊಟ್ಟ ಮಾತಿನ ಹಾಗೆಯೇ ಅರ್ಜುನನ ರಥವನ್ನ 6 ಬಿಲ್ಲಂತರಕ್ಕೆ ಹಿಂದಕ್ಕೆ ಸರಿಸುವಲ್ಲಿ ನಾನು ಸಫಲನಾಗಿದ್ದೇನೆ ಹಾಗಾಗಿ 6 ಬಿಲ್ಲಂತರಕ್ಕೆ ಹಿಂದಕ್ಕೆ ಸರಿಸಿ ಕೃಷ್ಣನಿಂದ ಮಹಾರಥಿಕರಣ ಅನ್ನುವಂತಹ ಬಿರುದನ್ನು ನಾನು ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ ಲೋಕದಲ್ಲಿ ಒಂದು ಮಾತುಂಟಲ್ಲ ಪಾರ್ಥಯೇವ ಧನುರ್ಧರ ಪಾರ್ಥನೊಬ್ಬನೇ ಬಹಳ ಧನುರ್ಧಾರಿಯಂತೆ ಆ ನೆಗಳತೆಗೆ ಒಂದು ಕಪ್ಪು ಚುಕ್ಕೆ ಇಟ್ಟ ಹಾಗೆ ಆಯ್ತಲ್ಲ ಇನ್ನೇನು ಬೇಕು ನನಗೆ ಇನ್ನೇನು ಬೇಕು ನನ್ನ ಜೀವನ ಧನ್ಯವಾಯಿತು ಭೌತಿಕ ಜಯ ಸಿಗುತ್ತದೋ ಬಿಡುತ್ತದೋ ನನಗೆ ನನ್ನಲ್ಲಿ ತೃಪ್ತಿ ಆಯಿತು ಆದರೆ ಈ ಹೊತ್ತು ನನ್ನ ಈ ಒಂದು ಅಸಹಾಯಕ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ನನಗೆ ನೆನಪಾಗ್ತಾ ಇದೆ ದೇಹವು ದಣಿದಿದೆ ಒಡಲು ಸುಡುತ್ತಾ ಇದೆ ಕಣ್ಣು ಕತ್ತಲೆ ಆಗುತ್ತಾ ಇದೆ ಆದರೆ ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಏನೆಲ್ಲ ಆಯಿತು ಏನೆಲ್ಲ ಆಗಿ ಹೋಯಿತು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಕಣ್ಣ ಮುಂದೆ ಬರ್ತಾ ಇದೆ ಪರಶುರಾಮರ ಶಾಪ ಮಂತ್ರ ಆಯಕಟ್ಟಿನ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನನಗೆ ಮಂತ್ರ ಮರೆತು ಹೋಗ್ಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಪರಶುರಾಮರ ಶಾಪ ಅಚಾನಕ್ಕಾಗಿ ನಾನು ಬ್ರಾಹ್ಮಣರ ಧೇನುವನ್ನ ಕೊಂದೆ ಎನ್ನುವಂತಹ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ರಥ ನೆಲಕಚ್ಚಿ ಹೋಗ್ಲಿ ಅನ್ನುವಂತಹ ಶಾಪ ಲೋಕದಲ್ಲಿ ಒಂದು ಮಾತುಂಟು ಹಾವು ಕಚ್ಚಿದ್ರೆ ಮದ್ದುಂಟಂತೆ ಭೂಮಿ ಕಚ್ಚಿದ್ರೆ ಮದ್ದಿಲ್ಲ ಅಂತ
ಈ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಭೂಮಿಯೇ ನನ್ನ ರಥವನ್ನ ಕಚ್ಚಿ ಹಿಡಿದಿದೆ. ತೊಟ್ಟಮ್ಮನ್ನ ಮರಳಿ ತೊಡುವುದಿಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ತಾಯಿಗೆ ಕೊಟ್ಟಂತಹ ಮಾತು. ಆ ಮಾತಿಗೆ ಬದ್ಧನಾಗುವಾಗ ಶಲ್ಯರ ಕೋಪಕ್ಕೆ ಗುರಿಯಾಗಬೇಕಾಯಿತು. ಶಲ್ಯ ಸಾರಥ್ಯವೂ ತಪ್ಪಿ ಹೋಯಿತು. ಈ ಹೊತ್ತಿಗೆ ಇದೆಲ್ಲದರಿಂದ ನಾನು ಅಸಹಾಯಕನಾಗಿ ಕುರುಕ್ಷೇತ್ರವನ್ನ ಗಮನಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಾನು ಕೃಷ್ಣನಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೆ, ನಿನ್ನ ವೀರರೈವರ ನೋಯಿಸೇನು ಅಂತ. ಇದೀಗ ನನಗೆ ಒಂದೇ ಚಿಂತೆ ಆಗ್ತಾ ಇರುವುದು, ನನ್ನ ಚಿಂತೆ ನನಗಿಲ್ಲ, ನನಗೆ ಯಾರು ಗತಿ ಅನ್ನುವಂತಹ ಆಲೋಚನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನನಗೆ ಬೇಡ. ನನ್ನ ಜೀವನದಲ್ಲಿ ನನಗೆ ಇನ್ನೇನೂ ಆಗಬೇಕಾದ್ದಿಲ್ಲ. ಆದರೆ ಕೌರವನಿಗೆ ಯಾರು ಗತಿ? ನನ್ನನ್ನು ನಂಬಿದ್ದಂತಹ ಕೌರವನಿಗೆ ಇನ್ನಾರು ಗತಿ? ಆರಿಗೆ ಆರಿಹರು ಆರಿಂದಲೇನಹುದು ಅಂತ ಒಂದು ಮಾತುಂಟು. ಹಾಗಾಗಿ ವೀರರೆಲ್ಲ ನೆಲಕೊರಗಿದ ಮೇಲೆ ಕೌರವರಿಗೆ ಇನ್ನಾರು ಗತಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದೊಂದೇ ನನ್ನ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಚಿಂತೆ ಆಗ್ತಾ ಉಂಟು. ಈ ಸೂರ್ಯಪುತ್ರ ಕರ್ಣ ಸೂರ್ಯಾಸ್ತಮಾನವನ್ನ ನಿರೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರ್ತೇನೆ. ನಾಳೆಯ ಸೂರ್ಯೋದಯವನ್ನ ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾನಿರ್ತೇನೋ ಇಲ್ಲವೋ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಜೀವನದುದ್ದಕ್ಕೂ ಅನೇಕ ದುರಂತಗಳನ್ನು ನಾನು ಎದುರಿಸ್ತಾ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಇನ್ನೇನು ಆಗಬೇಕಾದ್ದಿಲ್ಲ, ನಾನು ಬದುಕಿಯೂ ಇನ್ನೇನು ಆಗಬೇಕಾದ್ದಿಲ್ಲ. ಆದರೆ ಕೌರವನ ಒಳಿತನ್ನಷ್ಟೇ ನಾನು ಆಶಿಸ್ತೇನೆ, ಕೌರವನ ಒಳಿತನ್ನಷ್ಟೇ ಆಶಿಸ್ತೇನೆ. ಇನ್ನು ಈ ರಥವನ್ನ ಎತ್ತುವುದಕ್ಕೂ ನನ್ನಿಂದ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ನಾನು ಅಶಕ್ತನಾಗಿ ಹೋಗಿದ್ದೇನೆ. ನನ್ನ ದೇಹವನ್ನೇ ನನಗೆ ಎತ್ತಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ, ದಣಿವಾಗ್ತಾ ಇದೆ. ಕುದುರೆಗಳಿಗೆ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ನೀರಿಲ್ಲ. ಇನ್ನು ಈ ರಣಕಣದಲ್ಲಿ ನನಗೆ ಬಾಯಾರಿದ್ರೆ ನೀರೆಲ್ಲಿಂದ ಸಿಗಬೇಕು? ಹಾಗಾಗಿ ಇದೆಲ್ಲವೂ ಆ ಕೃಷ್ಣನ ಲೀಲೆಯ ಹಾಗೆ ಕಾಣ್ತಾ ಉಂಟು. ಆ ಕೃಷ್ಣನನ್ನೇ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ವಾಸುದೇವ ಅಚ್ಯುತ ಅನಂತ, ನಿನ್ನನ್ನೇ ನಂಬಿ ಇದೋ ರಥದ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳಿತು ಬಿಡ್ತೇನೆ. ऐकताना एकटं मन रोमांचन होता प्रज्ञा सत्ती. ते ऐकताना काय होतं वसाय, तू ते एक म्हणून कृष्णाच्या कर्णाच्या वेश घालून पात्र केलं बरे होता. सत्याचं ना मस्त लायक सांगितलं तसं. आता तुम्हाला एक बरोवच तुम्ही मस्त प्रतिभा असेल लिहून गोत असा, तो एक बरोवचे होऊन दे, वाचूचे होऊन दे, त्यावेळी एक तुमचे एक हव्यास तसं त्या कैला रीतीत तुम्ही एक रूढीसून घेतलं तो म्हणून सांगून. बरोवेचे आणि वाचवेचे. बरोवे तर फर्स्ट असं वाचूय. तसं ಅವನು ಬುಕ್ಕ ವಾಚುವೆचे अभ्यास फर्स्ट असं यक्षगानाचे ताळमधल्याचे बुका वाचून ಇಲ್ಲ. अण्णा त्यांचं यक्षगानाच्या ताळमधल्याच्या हरिकथेचे सुमार पुस्तकं त्यांच्या लगी संग्रह होते. आमच्या घरात थोरलं कपाटन पुरा पोरणे बुक त्यांच्या डिग्री दर्सून तिने संग्रह केला पुरा पुस्तक तिने तसंच सेफ होऊन ठेवलेंते. तसं ಅವನು ಸಂಚಪುರ ಕಾಂಪುರ ಹೋನ್ ಹೋಟ್ಲच्या काम होऊन अण्णा बुका वाचित होते. वाचून मला कथा सांगित होते, महाभारताच्या रामायणाच्या कथा सांगित होते. तसे ಅವನು मिग्गे कथा सांगून मी तर त्या बुक घेऊन वाचू सुरू केलंय. दालपरांत पुढे गेल्या बरीत माले या महाभारत रामायण सोडून बदल बुका वाचव्या मंदाले, मॅगझीन वाचव्या, पेपरांत आर्टिकल्स पुरे येवेचे त्या वाचित होतो. दालपरांत तसेच त्या आर्टिकलांसून पुढे जाऊन त्यांच्या साहित्यांच्या पुस्तकं वाचवे सुरू केले. पुस्तकं वाचून बरोवेचे तसंच 7th स्टँडर्ड ಅಂತ असताना मग एक शिक्षक दिनाचरणेस कसं तरी एक स्पीच मी तेव्हा यावून होतो SPL होऊन होतं स्कूलांत. तेव्हा SPL काहीतरी बोलावे असेंब्लींत म्हणून सांगून HM सांगितलं. त्या शिक्षक दिनाच्या वेळेस कोणतरी एक गेस्ट येऊन असतात. ते गेस्ट ऑलरेडी भाषण पुरा करतात. मग ते मी भाषण करायच्या नक्का कशाला सांगायचं, जवाहरलाल नेहरूच्या ಬಗ್ಗೆ काहीतरी पद्य असताई कसलं तरी म्हण विचारलं. ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆಸ್ ಜವಾಹರ್ಲಾಲ್ ನೆಹರುच्या ಬಗ್ಗೆ काहीतरी पद्य असताई म्हणून विचारलं अण्णालागी. त्याचं पद्य ಗೊತ್ತ नाही. तेव्हा आमच्यालागी फोन पुरा नाहीत शोधवे गुगलान पुरा. तसे ಅವನು ಕೈಲ ಬುಕ್ ಅಂತ पद्य नाहीती. तसं होऊन आम्ही ते एक बरोवूया म्हणून अण्णांनी सांगितले. तसं होऊन तिने होऊन बरोवलं मला. त्यात मी पद्य काही टाकून घातली त्याला त्याच्या फर्स्ट 2 वाक्य मला कद्व एवढाच असता. ಆನಂದ ಭವನದ ಅಂಗಳದಲ್ಲಿ ಭಾರತ ಸೂರ್ಯ ಉದಯಿಸಿದ म्हण. आनंद भवन काय तर विचारताना त्या मोतीलाल नेहरूचं घर, भारत सूर्य जवाहरलाल नेहरू म्हण.
तसं त्या एक मेटाफर तसं सांगो तू त्यापुरं मला गोत नाही तसं अण्णांनी बरोवून दिलं ना मी जाऊन ते असेंब्लीत वाचलंय तेव्हा त्या आईला ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆ ಗೆಸ್ಟ್ ಮಿಗೆ ಹೆಚ್ಚಮ್ಮನ್ ಪೂರನಿ ಅಪ್ರಿशिएट केले ना यार ಬರ್ದದ್ದು ಬಾರಿ ಒಳ್ಳೇದುಂಟು म्हण त्याच्या कॉपी पुरा घेतलेन तसे म्हणते मला झालं ओ मी बरोबर असेत म्हण मिगे कन्नड व्याकरण त्यापुरा वाचित गेलं बरीत नवे नवे शब्द गावीत गेले कसले तरी विषय गावीत गेलो बुका वाचायला बरीत बरोबर साध्य झालं म्हणजे तुम्ही एक कवयित्री होत आलोच हो तर मी ऐकलं होतं मी एक बघितलं होतं तुझ्या एक इन्स्टात काय तू बुक रिव्ह्यू केलाय काय एक केलं अप्रिशिएशन होतं म्हणून त्या जोगी त्या कनसुಗಳ इन्फिनिटी म्हणून एक फेसबुक पेज असता तर काय झालं म्हटल्यावर त्यांचे पुस्तक रिव्ह्यू होतं तेव्हा मी कैला बुक रिव्ह्यू करायचं म्हणून बघताना ನೀವು ದೇವರನ್ನ ನಂಬಬೇಡಿ म्हणे एक जोगीचे पुस्तक होतं मस्त कॉम्प्लेक्स विषय पुरा वाचवे बंग म्हणून सांगून मी जोगीचे पुस्तक वाचवे सुरू केली जोगीचे पुस्तकांत देवाच्या ಬಗ್ಗೆ बदल सामाजिक विषयाच्या ಬಗ್ಗೆ परत बरोवायचे त्याचे रायटिंग स्टाईल सिंपल होऊन मला भारी इष्ट होत आणि जोगी कॉलम म्हण प्रजावाणींत उदयवाणींत काय जोगी कॉलम म्हणे एक ऐतवारी एक अंकण येत होते त्या मी प्रति ऐतवारी वाचित होतो तसं होऊन मला जोगीच्या बरहाच्या वरू मस्त एक अभिरुची आईला तसं होऊन ನೀವು ದೇವರನ್ನ ನಂಬಬೇಡಿ पुस्तक फर्स्ट असं त्या टायटल बघताना होता या देवास नम्मिनतेला नास्तिक वर्गाच्या ಬಗ್ಗೆ एक पुस्तक असं आत म्हण मी तसं ते एक डाऊटर त्या बुक वाचू सुरू केलं मी त्याच्या बुकाच्या डेप्थ बघताना ओके बुक रिव्ह्यू करायचं तर या पुस्तकाच्या ಬಗ್ಗೆ मी बोलूया म्हणून सांगून लेखलं त्या माझ्या फर्स्ट बुक रिव्ह्यू ಫೇಸ್ಬುಕ್ ಅಂತ ಲೈವ್ ಬೋಲ್ವೆ ಹೋಗ್ತಾ तेव्हा मी लेखलं ಒಂದು ಮಿನಿಮಮ್ ಒಂದು 10 ನಿಮಿಷ ಆಗ್ಬೇಕು म्हणून सांगितले ಅಂತೆ मी लेखलं या बुकाच्या ಬಗ್ಗೆ देवाच्या ಬಗ್ಗೆ बोलवायचं चूर भारी बंग त्या एक कॉन्ट्रोवर्शियल बरी तसं याच्या ಬಗ್ಗೆ किती वेळ बोलावयती एक 20 निमिषानं मुग्धोवीन म्हणून सांगून लेखल्या मी गे बघताना त्या बुक रिव्ह्यू 50 निमिष झालं झाल्यापर्यंत त्यांतू कनಸುಗಳ इन्फिनिटीच्या रित्या पोस्ट केले फेसबुकांत त्यांच्या पेजांत झाल्यापर्यंत तिने जोगीला मेन्शन केले ना तेव्हा जोगीने काय ते केले म्हणून सांगितलं तिने त्या रिव्ह्यू बघून मला इंस्टाग्रामात मेसेज घातले ना मी बघितलं मला मस्त इष्ट झालं म्हणून सांगून आणि तिने फेसबुकांत त्यांच्या पेजांत मग त्यांनी शेअर केले त्यांनी आता या पुरा ऐकताना तुम्ही वाग्मी म्हणतल्या पट्टी नाही तसं यात एक वाक्चातुर्य त्या पुरांसो येत नाही त्या तुम्हाला कैल्या रीतीन तुम्ही रोडीसून घेतलं आणि ಎಂತ तुम्हाला काहीतरी एक उपयोग म्हणले असं हा भाई वाक्चातुर्य म्हटल्यार भाषे मस्त इम्पॉर्टंट आम्ही आता कोणतरी सांगायचं ऐकतो कोणास चढ आता माले 5 भाषा मी बोलतो तसं कोण चढ भाषा बोलतात तिने चढ आमच्या माइंड डेव्हलप होता भाषा शिकल्या बरीत म्हण तसं मी दखलं असताना माले तुळू शिकेव्या म्हणून भारी आशा होती आम्ही घरा कोंकणी बोलायचं दर्शन तुळू येत नाही त्यांना तिक्को त्याला फ्रेंड्स आउट सेरून तुळू बोलून मला तर PUCंत असताना आता परवांचा फायनल इयर अंत डिग्रींत असताना मला तुळू स्पीच अंत फर्स्ट प्राइज गावला तसं मग त्यानं इंग्लिश असतात हिंदी असतात आम्ही कद्वय सायन्स असतात बदल केले सब्जेक्ट मॅथ्स पुरा बघताना आम्ही भाषा सब्जेक्ट कद्वय नेग्लेक्ट करतो जाल्यार आमच्या माइंडांत एक बदल कॉग्निटिव्ह साइट्स असतात एक ಕೆಲವು ब्रेनाचा पार्ट कद्दो वर्क होता म्हटलं आम्ही आर्टिस्टिक काहीतरी काम करताना ड्रॉइंग क्राफ्ट तसलं करताना चढ वर्क होता अनेक कॉग्नेटिव्ह पार्ट ब्रेनाचे मॅथ्स तसलं पुरा लेक्क तसलं करताना वर्क होता तसेच आम्ही भाषा शिकवायचं त्या एक कॉग्नेटिव्ह पार्ट असा ना त्या आम्ही आमच्या लाईफांत ऍक्टिव्ह थोवायचं मस्त इम्पॉर्टंट आम्ही कैल्या विषय वाचोंदे कम्युनिकेशन कद्दो एफेक्टिव्ह होता आमच्या माइंडांत आम्हाला तितके गोच इतके गोच असं कोणाला तरी सांगितलं तर कोणा नंबित नाही आम्ही त्या परफेक्ट होऊन प्रेझेंट करा एबिलिटी हव्या त्या एक सामर्थ्य कद्दो येता म्हणून सांगितल्यार भाषा शिकताना तसे होऊन अण्ण डिग्रींत BA स्टुडंट होऊन भाषा विद्यार्थी होऊन असलं दर्शून म्हणून गोत नाही मी दखलं दर्शून मला भाषेच्या ಬಗ್ಗೆ एक मस्त अभिरुचित आता माले भाषा चढ शिकेवी वोकॅब्लरी चढ होईसावे नवे शब्द शिकेवे म्हणे सो आमच्या लागी आम्हाला कद्दो एदूर जाऊन बोलायला भय लागतो म्हणून सांगतात आमच्या लागी शब्द नाही मला कशाला बोलायला होत नाही मला शब्द गावीत नाही म्हणताना काय तर बोलायचं म्हणून कळत नाही त्यात आमच्या लागी शब्द असल्यावर आम्ही कैल्या विषय बोलवत आता तुम्ही इतक्या पुरा आता भाषा शिकले तुळू भाषा त्या असं पुरा असताना तुमच्या वाक्चातुर्य तुम्हाला काही तर तुम्ही एक
बाहेर असं सामाजिक होऊन पुरा बोललेलं म्हणे असाय वेदिकेंत होऊन दे कसं माले स्कूलांत पुरा असं बोलताना बदल बदल गेस्ट आयले पुरा बघून त्यांचा गुर्तू होऊन आता ಕೆಲವು आता ಸ್ವಸಹಾಯ ಸಂಘ ಅಂತ ಬಾಯ್ಕಾನ್ಸ್ ಕಸಲ್ತಾರೆ ಅಥವಾ ವುಮೆನ್ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್च्या ಬಗ್ಗೆ बोलवायचं असतात नंतर कैले कार्यक्रम म्हणतात वरमहालक्ष्मी सामूहिक वरमहालक्ष्मी पूजा करतात नंतर सामूहिक सत्यनारायण पूजा तसं बदल बदल कार्यक्रम करताना देवलांत होऊन असतात बदल बदल संघ संस्थेच्या कार्यक्रम करताना त्या विषयाच्या ಬಗ್ಗೆ बोलवा मला साधवित होते त्याचं महत्व होऊन असतात नंतर असत नाकरांच्या एज्युकेशनच्या ಬಗ್ಗೆ असतात स्त्रियर समानते तसल्या विषयाच्या ಬಗ್ಗೆ बोलवा गेस्ट होऊन बदल बदल कडे साधवित होते त्या साधवले दर्शन मस्त जनांच्या गुरुत्व येत होतं त्या एक लाभ चढ जनांचे कनेक्शन असण्याचे एक इम्पॉर्टंट आणि त्या आम्ही बोलीत गेल्यापर्यंत आमच्याला एक ते एक चुरकुताना एक वृद्धी होता नाही आहे आता आमचे साधारण आमचे एक दक्कल समाज या समाजांत आमचे एक संस्कृती संस्कार आम्ही एक एक चेडवा म्हणतो कुठले एक लिमिटेशन्स तेवेचे एक असता एक तू वेडोरासून कॉलेजसून घरसून कॉलेज तिकत्या मात्र पिरे तू एकले चेडू मस्त बाहेर दावे नाही कमा तसला पुरा तुला कोणीतरी सांगतले घरच्यांच्याने होऊन दे आणि नाही तर समाजाच्याने होऊन दे तसं पुरा काहीतरी एक आडपाय घातल्या म्हणून असं आहे हडपाय असतं त्या इंग्लिश काही प्रोवर्ब असं कसलं तरी चिकोड काम करताना मांजरांसून चढ मनी सुद्धा आडपाय होता म्हण तसं त्या असता एक म्हटल्यार त्या आम्ही आमचं जनरेशन गॅप असताना तसं आम्ही सांगतले आमच्या आदीले जनरेशन कंप्लीट अर्थ म्हणून आम्ही एक्सपेक्ट करे वैत नाही तसं म्हणू अम्मा अप्पा लागी कसं तरी येऊन सांगित असतात धाड नाका तसं असं म्हणून पुरा दालर अण्णांच्या आणि अम्माच्या सपोर्ट दर्शून तिने मी एक सांगितलं अर्थ करून घेत होते असं या इम्पॉर्टंट असं असल्या कार्यक्रम मला दव्यात तसं सांगताना तिने वैत म्हणून सांगून मला प्रिपरेशन हेल्प करीत होते दूर असल्यावर काल मला बॉलन न्यावायचे वापस बॉलन हडवायचे तसं पुरा अण्णा ओट्टे येत होते काही दावे असल्यावर अण्णा ओट्टे येत होते मला एकलेच जाऊ येत नाही म्हणून सांगताना तसं म्हणून त्या एक धैर्य होत्या आम्हाला धैर्य होत्या नंतर फॅमिलीच्यांचं अण्णा असतात नाही ओट्ट म्हणून त्यांत मी आता नेक्स्ट त्यांत विचारत होतो मग घरच्यांच्या कैला रीतीन प्रोत्साह गावता म्हणून सांगून वय काहीतरी दावेचे होऊन असतात नाहीतर प्रिपरेशन करव्या मस्त त्या एक टाइम मस्त इम्पॉर्टंट गरम मी चुरू लास्ट मुवमेंटाच्या जन मला तर 10 दिवस आधी सांगितलं मी त्या आदले तिथे करायच्या तसं म्हणू 10 दिवस आधी दर्शन अम्मा सांगू सुरू करते तुला 10 दिवस झाल्यापर्यंत या कार्यक्रम असता म्हणून सांगित असते 9 दिवस सांगितच असते मी त्या आदले तिथे असं प्रिपरेशन सुरू करायचं तसं म्हणू त्या प्रिपरेशन करीत असताना असं कसं तरी हेल्प हवे तर कैला काम असो आता डान्स ताया पुरा असताना ड्रेसिंग तसं पुरा मस्त काम असता त्या टायमार पुरा अम्मा मस्त हेल्प करीत होती नाहीतर बोलवेचं बदल कोणा लागी तर आता कॉन्टॅक्ट माझ्या लागे आता कसलं तरी स्पीच हव्या नाहीतर कैलास तरी पद्य सांगव्यास प्रार्थने सांगू पुरा एवढं म्हणून आल्यार माझ्या लागी मी कोणासो नंबर कॉन्टॅक्ट पुरा थोंग घ्यायचं होण्या तसं म्हणून अम्मा लागी आणि अण्णा लागी हॉटलान पुरा येऊन बोलीत होती तद्व तिने माझा टाइम बघून वैत तसं असं म्हणून पुरा सांगून बोलायला न्यावायचं त्या पुरा हेल्प करीत होती मस्त नाहीतर तू मस्त वेळोर एक बाहेर पेंटेच्या वेदाला ट्रॅव्हलिंग मस्त प्रयाणाने कष्टाने प्रवाहाच्या अण्णा बॉलन हडीते तुम्हाला अण्णा बॉलन नेत होते काही गेले रो आता SDM म्हणत असताना सुमार बावटी कला वैभव त्या कार्यक्रम पुरा असताना राती पुरा शो असत होत्या राती शो असताना त्या मुग्धावताना लेट होईत होत्या एक दिस इंत हॉस्टेल ಅಂತ मग स्टे होवे सोडित होते परमिशन देत होते बट केला एक टाइम अण्णा ते येऊन राती बॉलन नडीत होते तर तुमच्या पाठसून तुमच्या अण्णा अम्माचे एक प्रोत्साह एक ತೊರಲೆ ಬೆಟ್ಟದಷ್ಟು सहाय म्हणतात तसं होतं नाही आता तुम्ही या पुरा आम्ही ऐकताना तुम्ही पुरा क्षेत्रांत सक्रिय होऊन असली चेडू आणि तुमच्या शिक्षणांत तुम्ही मस्त हुशार होऊन होतो तुम्हाला असं बाहेर बाहेर पुरा एक्स्ट्रा चटवटिकेस पुरा बाहेर द्यावे असत ते शिकवच्यान तो शिक्षण असो तुम्हाला असं टाइम देवे ते तुम्ही एक कसे एक ಹೊಂದಾಣಿಕೆ होईते तुम्हाला असं वेळ म्हणून सांगून टाइम मॅनेजमेंट मला PUC सर तर करेक्ट ಗೊತ್ತಾಯ್ತು कसं टाइम मॅनेजमेंट करायचं म्हण एक विषय आता एक भाषण असं म्हणलं मी 10th लॉस्ट होऊन असत होतो येऊन बरोयचं पुरा बाकी सोडित होतो ते एक बरोयचं त्या असं सांगितल्यावर आणि कसं तरी काम बाकी सोडित होतं तसं एक चुरबंग होईत होतं जाल्यार ग्रॅज्युअली त्या करीत जाताना मग कसं मॅनेज करायचं म्हणून कळलं मला मी चढ विचारतं आज कसलं काम असं म्हणून सांगून मला मी सकाळी लेखून असतो
आज ते दव्वे इथे दव्वे त्या सायंकाला व्या कराव्या म्हण जाल्यार कॉलेजीस पांय तू कुठले मला इसार नसता काय ते पुरं कराव्या म्हण तसं न्हू कोन्ना न्यू मल्टीटास्किंग करायचे न्ही मस्त मातशें काम बदल बदल आसता क्लासाचे ओट्ट म्हण आसतना सकाळी एक टू डू लिस्ट करायचे एक मस्त इम्पॉर्टंट टू डू लिस्ट केल्यार एक विषय मस्त लिस्ट बघतो कुठले उडास होता या करायचं ते आम्ही टिक घाल्या होता केल्या म्हण त्या एक विषय वय आणि एक आम्ही सकाळी टू डू लिस्ट केल्यार एक 2 दीस जाल्यापर्यंत ऑटोमॅटिकली आम्हाला उडास होता मला या काम आसा इतके घंटेस या काम आसा म्हण आम्ही त्या मागताना त्या बघ्या म्हण नाही चीट आज काय तर कराव्या म्हण तसं टू डू लिस्ट करायचं नंतर जर्नलिंग करायचं मला इतके काम असं मी आज या करतो इतके घंटेस या मुग्ध होतो म्हणजे एक बरोवन थवायचं त्या मस्त इम्पॉर्टंट पुरे नाही आता कल्चरल ऍक्टिव्हिटी म्हण नाही आम्हाला क्लास असत बदल बदल स्टडी करव्या एक्झाम टायमार पुरा असताना टू डू लिस्ट करायचे एक मस्त इम्पॉर्टंट पुरा स्टुडंट्सांनी एक टाइम टेबल टाईप आता तुम्ही एक साहित्य अभिरुची असली चेडू आणि तुम्ही आता शिकल्ली विज्ञान विभागा त्या काय तसं 2 इंगड झालं कारण होतंय काय हो म्हणून स्पेसिफिक कारण काही हो नाही तर 10th झाल्यापर्यंत ऑब्विसली सायन्स चूज करायला सांगून सायन्स चूज केलंय नेक्स्ट माझे एक एम असलं मी टीचर होतो म्हणून सांगून तसं न्हू सायन्स चूज केल्या 2 वर्ष झाल्यापर्यंत नेक्स्ट डिग्रींत खयले सब्जेक्ट घेवचे म्हणून सांगताना बायोटेक्नॉलॉजी घेवया इंटरेस्टिंग म्हण फील जालाय तसं हांव डिग्रींत बायोटेक्नॉलॉजी घेतल्या पीयूसीन 4 सब्जेक्ट असले धरसून PCMB तर हेक्टिक असता मातसं सायन्स स्टुडंट्सांस बदल करा होताय ना तसं पुरा मस्त हेक्टिक शेड्यूल्स असतात बट डिग्रींत आरामार कैलं कॉम्बिनेशन असतं कैलं सब्जेक्ट असतं त्या कैलं मॅटर होत नाही आम्हाला कराव्या म्हण असल्यार ते बदल बदल डिपार्टमेंटाचे आम्हाला इन्क्लूड करतात त्यांच्या प्रोग्रामांत आर्ट्स डिपार्टमेंटचे कन्नड डिपार्टमेंटचे प्रोग्राम आम्हाला साधो वयत होते इंटरेस्ट असल्यांचे तसे पुरा ऑलमोस्ट फ्री असत होते शेड्यूल्स बरं मी गे आमचे सायन्स डिपार्टमेंटान तो बदल बदल प्रोग्राम करताना आम्हाला अप्रिशिएट करीत होते बदल एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटींत असल्यांचं तसं त्या 2 मी गे एक न म्हण पुरा पार्ट ब्रेनाचा पुरा पार्ट ऍक्टिव्ह असतं तसे करताना आमचे सायन्स शिकवायचे पार्ट डल्लो येत नाही त्या ऍक्टिव्ह असतात आणि एक तुम्हाला सायन्साच्या एक शिक्षणाची एक माहिती गावता येऊन साहित्याच्या माहिती गावता एक न म्हण ऑलराऊंडर टाईप होता नाही आत्ताच्या एक पिरियड आहे आता 2022 सायन्सच्या नॉलेज मस्त इम्पॉर्टंट नाही आता तुमच्या कॉलेज शिक्षण पुरा कंप्लीट झालं आणि तुमच्या एक पुढे कसं करवायच्या म्हणून सांगून काय आलोचन म्हणे असतात आलोचन केल्यांचा बायोटेक्नॉलॉजी MSc कराव्या म्हण आसा तसं म्हणून आता एंट्रन्स एक्झाम बरोबर रिझल्टच वेट करीत होतो कल रिझल्ट आयलाय जाल्यार आणि एंट्रन्स एक्झाम बरोबर अप्लाय पुरा केल्यांचा तसं थोडे एक 2-3 महिने गॅप गावता त्या गॅपान एंट्रन्स एक्झाम प्रिपेअर हव्या नेक्स्ट MSc कराव्या म्हण अल्टिमेटली एक 10 वर्ष झाल्यापर्यंत एक टीचिंग करीत असाव्या मी हो तुम्हाला ऑल दी बेस्ट पुरा असो थँक्यू तुमचे केला फोटोज आणि बरं असत प्रज्ञा तुम्ही म्हटलं मस्त क्षेत्रांत असल्या निमित्त केला आम्ही कलेक्ट करून तेवढेच होतं त्याच्या ಬಗ್ಗೆ एक 2 उत्तर दाखवतात एक 2 उत्तर सांगा आम्हाला या माझे फॅमिली फोटो अण्णा अम्मा आणि एक माझा तम्मा असा तो आता 10th स्टँडर्ड नाव प्रशांत प्रभू या एक 3 वर्ष असताना बुडोळी म्हणाच्या गावात मी अंगणवाडी असताना कैले एक प्राइज गावले त्याला दखल दसून तुम्ही हुशार असले चेडू म्हणून या मಕ್ಕಳ ಧ್ವನಿचे फोटो मಕ್ಕಳ ध्वनिचे अध्यक्षीय भाषणाचे फोटो या 2nd PUC असताना झालं आणि या फोटो आळवासांत फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि आळवास एज्युकेशन इन्स्टिट्यूशनच्या सहयोगांत ग्रीन पार्लिमेंट म्हणून एक प्रोग्राम होता त्या प्रोग्रामांत आम्ही पार्लिमेंट मेंबर्स बरी असतो एक सेंट्रल गव्हर्नमेंट असता त्याच्यावर आम्ही ऑपोजिशन पार्टी मी लीडर ऑफ ऑपोजिशन होऊन होतो तेंतू मोस्टली आम्ही एन्व्हायरमेंटल इश्यूजच्या ಬಗ್ಗೆ परिसराच्या ಬಗ್ಗೆ पुरा पार्लिमेंट सेशन करतो तुम्ही तेंतू बघताना एक नमन प्रोफेशनल पर्सनॅलिटी बरी दिसता या अबाउट टीचर 2022 एन्व्हायरमेंटल डेचे SDM ते आमच्या डिपार्टमेंटांसून एन्व्हायरमेंट डे सेलिब्रेशन होतं
तेंतू स्टुडंट्स आणि आम्ही कॉलेजेस डेली येताना दाताना हॉस्टेलस दाताना आम्ही कैला पुरा स्टेप्स घेवतो मनाच्या ಬಗ್ಗೆ ಭಾಷಣ या ड्रामाचे फोटो या बेಳ್ತಂಗಡಿಂತ कृषी इलाख्याच्या कैले कार्यक्रम होता ना बुळेगुत्तू मनेचे एक कन्नड तुळू दोनों भाषेंत असवाचे एक ड्रामा त्याच्या ड्रामाचे एक फोटो या CV नायक हॉल अंत पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे तेंतू आमचं स्कॉलरशिप आणि प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम त्या कार्यक्रमांत प्रतिभा पुरस्कार दालपर्यंत माले अभिप्राय सांगवा साधवलेंत तेद्वंचे फोटो या मदीपू मन मूडबिद्रे महावीर कॉलेज ಎಂತದಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ तय्यो आम्ही बुळेगुत्तू कंप्लीट तुळूंतू एक ड्रामा केलेंत तसं त्या कार्यक्रमाचे फोटो या बावटी आम्ही पूरा सायन्स डिपार्टमेंटाच्यानी सेरावन विज्ञान सिंचन म्हणून एक सायन्स फेस्ट इंटर कॉलेजिएट फेस्ट केलेंत तेद्वा आम्ही एनिग्मा म्हणून क्विज टीम तेद कोऑर्डिनेटर होऊन होतो तेद्वांचे फोटो यो फोटो एक यो आळवा संत काढलो यात वरीस काढलो माझ्या बरियसचे वसुधेंद्र म्हण कन्नडचे ख्यात कादंबरीकार त्या बूक तेजो ತುಂಗಭದ್ರಾ म्हण एक कादंबरी ಅವನೇ ಶ್ರೀಮನ್ನಾರಾಯಣ ಮೂವಿಂತ एक ಡೈಲಾಗ್ ಅಸ್ಸ ಅದ್ವೈ आमचे चरित्र बरोवताना त्यांचे 2 पार्ट असता ನಾನು बरोदಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಮತ್ತೆ ನಾನು ಬಂದ ನಂತರ म्हण तसंच मी माझ्या लाईफच्या नाहीतर कसलं तरी एक विषयाचे सांगताना इव्हॉल्युशन सांगताना कद्वೈ सांगतो प्रज्ञा तेजो ತುಂಗಭದ್ರಾ ಓದುದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಮತ್ತೆ ಓದಿದ ನಂತರ म्हण तसं कैला विषय असो एक न म्हणता मी माझ्या लाईफात कसलं तरी एक डिसिशन घ्याव्यासाठी कैला सो मी रेफर करायचं मेन बुक म्हणून सांगितलं तेजो ತುಂಗಭದ್ರಾ ते एक हिस्ट्री बुक तसं त्याच्या ಬಗ್ಗೆ त्या बुक वाचून मी इंस्टाग्राम अंत रिव्ह्यू पोस्ट केलेंत त्या रिव्ह्यू वसुधेंद्रानी बघून त्या लाईक केलेंत दालपर्यंत आळवासंत या वरीस ते कैले एक वर्कशॉप सेशन समथिंग करवे मिजारांत नॅचरोपॅथी आणि इंजिनिअरिंग कॉलेजेस येत असत म्हणून सांगून माले आळवासाच्या फ्रेंड्सांनी सांगितले तसं मी ते जाऊन त्यांचे सेशन अटेंड करून त्यांच्या लागी दावन असं बोलताना तिने त्या रिव्ह्यूच्या ಬಗ್ಗೆ सांगितले आणि त्या बुकाचं ऑटोग्राफ घालाय म्हणून सांगताना त्यांतू तिने बरवले प्रिया प्रज्ञा इतिहासवे मागे गुरु म्हणून सांगून त्यांचे साईन घातले तसं त्या एक मस्त प्रिशियस माल प्रत्येकाच एक इन्स्पिरेशनल बुक तुला काव्य असलं बरे या स्टुडंट फॅकल्टी क्लासाच्या या फायनल इयर अंत क्लास करायचे मे बी सेमिनार करायचे आमच्या SDM स्टुडंट फॅकल्टी म्हणून एक सिस्टम असा ते काय ते करतात म्हणून सांगितल्यावर आम्ही कैले तरी सब्जेक्ट असं स्टुडंट फॅकल्टी होऊन सिलेक्शन प्रोसेस असतं ते जाऊन आम्ही तर मी बायोटेक्नॉलॉजी स्टुडंट फॅकल्टी झालो बायोटेक्नॉलॉजीचे केले तरी विषय आम्ही क्लास करून सिलेक्शन प्रोसेस अंत प्रेझेंट करवे तेव्हा एक वेळेस आम्ही सिलेक्ट झाल्यार आमस ते कंप्लीट अकॅडमिक इयर अंत आमच्या ज्युनियर सेन्स म्हणजे फर्स्ट इयर सेन्स आणि सेकंड इयर सेन्स आम्ही क्लास घेवे एक फॅकल्टी बरीत आम्ही क्लास घेवे तसे एक आमचं ऑप्शन गावता तसं या स्टुडंट फॅकल्टी क्लासाचे फोटो आणि ते म्हणून टीचर बरी टीचर टीचिंग या रिसेंटली बरवलंय कवाना आम्ही एक फायनल इयर अंत असताना बॉटनी डिपार्टमेंटाचे दसून आम्ही भात म्हटल्यार गाद्यांत किते करवो आम्ही प्लास्टिकाचा पॉलिबॅग आणतो करे होता म्हणून सांगून एक या केलं आमच्यात कॉरिडॉरांत खाल आम्ही सिमेंटाचे नेलावरू पॉलिबॅग्स तो एक एक बॅगांत एक एक झाडं बरी भात कल्टिवेट केलंय नेजी लावायचे आता त्या थोरलं झालं आता त्या बरोवायच्या स्टार्टिंग आणि त्या कवाना बरवलंय आता 100 दिवस कळापले त्या भातास थोरलं झाल्या तेंतू पुलापूर आयली त्याच्या ಬಗ್ಗೆ मी कोंकणीत डॉक्युमेंटेशन व्हिडिओ केलं या लास्ट इयर कृष्ण जन्माष्टमीस बरवलंय कृष्ण ऑब्वियसली मस्त जनांचे फेवरेट देव नसतं त्याचं कृष्णाच्या ಬಗ್ಗೆ कृष्ण जन्माष्टमी टाइमार बरवलंय कवाना या उजिरे जनार्दन देवस्थानांत काढलं फोटो दिसता वय SDM कला वैभव प्रोग्रामांत काढलं मी त्या रामायणाचे एक श्रीराम पट्टाभिषेक होते त्यांत मी कौशल्य होऊन होतो
या वाणीचे सेकंड इयर असताना ॲन्युअल डेज केल्ले. या अबाउटीचे रिसेंटली अचिवर्स डे अंत माले बेस्ट ड्रामा आर्टिस्ट आणि स्टुडंट फॅकल्टीचे गावल्लेस ते प्राइज गावले मुवमेंट अचिवर्स डे न्ही. वय वय या सेकंड पीयूसींत वाणींत असताना कल्चरल अचिव्हमेंट्स मी बेस्ट आउट गोईंग स्टुडंट म्हणून सिलेक्ट जालो तो त्या टायमाचे. या पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे प्रतिभा पुरस्कार या पुंजालकट्टे इस्लांत हेल्थ कॅम्प जालेंते तो हेल्थ कॅम्पांत प्रतिभा पुरस्कार गावले. ते शासक न्ही. वय बेळटंगडी शासक. या 1-2 वर्षात दिलाय म्हण सिद्धकट्टे करपेंत गणेशोत्सवा टायमार मी हरिकथे केल्ले त्याच तिनी गौरव दिले. तुझे अण्णा असत न्ही. वय अण्णा असत आणि आमचे गणपती नायक असत करपे. या ताळमದ್ದಲೆ बोलवेचे या आमच्या गोरखल्याच्या टायमाचे मी 9th असताना. या यूट्यूब व्हिडिओचे दर्पण मनेचे एक इंसुनु स्वातंत्र्य दर्पण मन आझादी का अमृत महोत्सव दर्शनु आमचेत मंगळूरुचे बदल स्वातंत्र्य होराटगारांचा परिचय कराव्या म्हणे एक आमचे इनिशिएटिव्ह होते. तसं मी तेंतू कार्नाड सदाशिवरावचे बग्गे बोलून व्हिडिओ केलेंते आमच्या कॉडियालचे तसं त्या युट्यूबांत अपलोड केलेंते. या बत्तदोत्साह कार्यक्रमाचे तेंतू आम्ही नेजी लावून त्या कार्यक्रम मी MC केलेंते तसं MC करायचे एक माझे फेवरेट काम. तीच त्या पॉलिबॅग आणि प्रत्येक त्या बॅगांत आम्ही नेजी लावली. या आमच्या धर्मस्थळाचे श्री वीरेंद्र हेगडे त्यांच्या घरा त्यांच्या बायल मातृश्री हेमावती अम्मा त्यांचं रंगगीते म्हटल्यार पुरा भारी इष्ट नाटक पुरा भारी इष्ट. तसं आमस SDM थिएटर याच्या टीमाच्या नॅक्रान्स पुरा साधवून ते एक त्यांच्या घरा रंगगीते कम्माटा केले ते एक दिवस राती तसं ते दिनचे फोटो त्या पद्य सांगवेचे फोटो. या त्या तुम्ही मगाशी सांगितलं देवरन अंबाबेडी पुस्तकाचे वय वय त्या तिने मग त्यांनी रिपोस्ट केलं. या पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाचे प्रगती कॅम्प दल्ला मस कौशल्याभिवृद्धी शिबिरा मी फर्स्ट PUC असताना 2017 अंत दल्ला कॅम्प ते ऍक्टिव्हिटी दिले त्या स्टेजर जाऊन आमच्या टीम होता प्रेझेंट करत तद्वांचे फोटो. या प्रवीण गुडी सर तिने एक दिवस वर्कशॉप केला होल डे तद्वांचे तिने करवे सेशनाचे फोटो. या सेकंड दिसाचे फोटो म्हणा ಎಂತು ಪೂರ आमचे त्या कॅम्पांत अटेंड जाल्ले आमी पुरा नेक्रा पुरा आसा आमी पुरा पदाधिकारी पुरा आसात माझ्या अण्णा वसत वय वय दिसता आसात राईट साइडानसून मुरनेचे न्ही वय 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 हा या गेस्ट निवृत्त योधाई म्हणून मला तर वय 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 हा तसं त्या पुरा आम्ही ऑडिटोरियम सेशन अटेंड करून जाल्या पर्यंत काढलेला फोटो गेस्ट वाटतो पुरा बसून. हा तुम्हाला त्यांच्या या होतं दिसतं सेशन होतं त्यांचे सेशन होतं कॉन्व्हर्सेशन टाइप होतं त्यांचे इंटरॅक्शन पुरा ते झाल्या पर्यंत काढलेला फोटो. तिने तेव्हा आर्मीज पुरा जॉईन व्हायच्या बघे पुरा मस्त इन्फॉर्मेशन दिले. ते कर्नल माधव शानबाग आणि त्यांची बायल लावण्य डॉक्टर लावण्य शानबाग करेक्ट. आम्हाला ऍडव्हान्स हो पुरा आर्मीज जॉईन इंटरेस्ट असेल पुरा कसे जॉईन होत म्हणून पुरा सांगितले. आता तुम्ही कॅम्पाच्या केला उपरा दाखवले फोटो आता पुरा विश्व कोंकणी केंद्रान धरला त्या तुम्हाला विश्व कोंकणी केंद्राचे एक बांधव्य कसे होते कसे येले ते हा मस्त माझे भाव आणि पुरा थोरले भाव असत कझिन्स पुरा ते ऑलरेडी मी दखल्यासन विश्व कोंकणी केंद्राच्या कॅम्पस रेग्युलर होऊन अटेंड होत होते तसं त्याच्या बघे कॅम्पाच्या विषयी पुरा मालेव गोतते. नेक्स्ट फर्स्ट PUC येताना मालेव कॅम्पस अटेंड होवे दाले
तेद्वा आतां फर्स्ट टायम मी विश्व कोंकणी केंद्र तेद्वा इल्लो तेद्वा भारी खुशी जाली ती एनवायरमेंट पुरो बघून आनी त्या सेशन आतां मी एक सांगतलें आर्मीच्या ಬಗ್ಗೆ इन्फॉर्मेशन त्या ओन आसा त्या टायमार माले गुर्तसली सुमार जन नायकरा NDA एग्जाम पुरा बरोवची पुरा एस्पिरंट्स होती तसे ओन त्या पुरण मस्त हेल्प जालें ते आनी फर्स्ट डे आम एक होल डे प्रवीण गुडी सरचं सेशन होतं तेंतू आत्ता त्याचे ईमेल मी बरोवन तवलेंचा कसेल तरी विचार हवे होता म्हणून सांगून युट्यूबान मी व्हिडिओ पुरा बघतले हा आमस मस्त आमच्या स्ट्रेंथ अँड विकनेसेस बरोवचे आसात नाहीतर आमी कैले पुरा नेक्स्ट आमस शिकून जाल्या पर्यंत आमचे एम काय ते आमी खंय दव्या म्हणून आमस इश्ट आसा तसे पुरा आमचे लायक्स डिसलायक्स तसे पुरा मस्त मस्त बरोवे तसे ऍक्टिव्हिटी पुरा दिलें ते होल सेशन मस्त लायक होते आमस आता आनी एक ते चार्ट अंत प्रेझेंट करायचे एक दाखवलें ते त्या कसले ऍक्टिव्हिटी असेल सांगतले रे आदिली पोरनी न्यूज पेपर एक 5 न्यूज पेपर तसे देत होती तेंतू आमी आमस हांवें दिल्ले फोटोज पुरा कट करून बदल बदल स्पोर्ट्साचे फोटो त्या पुरा येतले न्यूजा ओट्टू तसले फोटोज आमी कलेक्ट करून एक ऑर्डरांत आमी पेस्ट करवे चार्टांत आनी पेस्ट करून तेंतू आमी एक स्टोरी क्रिएट करवी म्हण त्या फोटोज रिलेट व्हायचे बरी स्टोरी क्रिएट करवी म्हण थीम करून म्हण तसं म्हणून त्या पुरा मस्त एक मन चॅलेंजिंग होतं टास्क पुरा आणि मस्त शिकवे गावल्या मस्त जन गुर्तू जाली त्या कॅम्पाचे एक पुरण सो माले म्हणणे कॅम्प अटेंड जाल्यार पुरे जन सांगतात कॅम्प एक मस्त मस्त मेमोरेबल होऊन असता म्हण तुम्हाला कसं केलेलं एक कॅम्प असा कोणी आयोजन करायचं त्या कैल्या रीतीन केलंय तुम्हाला माले माझ्या कझिन्सांनी सांगितले आणि त्याच्या ओट्टा मासं तालुकाच्या पुरा बेळतंगडी तालुकांत असल्या केलवन्स पुरा मासं टाइम त्या पुरा सांगताना माझ्या अण्णांस फोन करून सांगितले ना असं कॅम्प असं धाडव्या म्हणून पुरा तसं म्हणून त्या सेवा प्रतिष्ठानाच्या थ्रूत आयिल्ल्या त्यांच्या वय पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानाच्या नित बदल बदल तालुकाचं इन्फॉर्मेशन दिले ना तिने तवून आम्हाला फोन केले आणि तो तुम्हाला रोव्या तया पुरा येते विश्व कोंकणी केंद्रात तुमच्या ಬಗ್ಗೆ ऐकताना मस्त खुशी होते प्रज्ञा तुम्ही आता एक आमच्या युवा जनांगस काहीतरी एक सांगू दोन श्रेष्ठ पावताव्या मी आता मस्ती अंगासले दर्शन सांगू चुरबंग होता कशाला म्हटल्यार आम्ही आमस एक ह्या असा एक कोट असा ಗಂಗೆ ಇದ್ದರೆ ತುಂಗೆ ಇದ್ದರೆ ಗಿರಿ ಹಿಮಾಲಯವಿದ್ದರೆ ವೇದವಿದ್ದರೆ ಭೂಮಿ ಇದ್ದರೆ ಘನ ಪರಂಪರೆ ಇದ್ದರೆ 100 ಮಂದಿರವಿದ್ದರೆ ದೈವ ಸಾಸಿರವಿದ್ದರೆ ಏನು ಸಾರ್ಥಕ ಮನೆಯ ಮಕ್ಕಳೇ ಮಲಗಿ ನಿದ್ರಿಸುತ್ತಿದ್ದರೆ ಮನ್ तसं म्हणून इंडिफरन्स आत्तांचे एक थोरले प्रॉब्लेम आमस कसल तरी कैले विषय होता राजकीय विषय होऊन असतात नंतर परिसराचे विषय होऊन असतात आता काहीतरी एक युद्ध होईत असतात काहीतरी एक प्रतिभटना होईत असतात आमस फर्स्ट आम्ही काय आमस किती आमच्या घर वयत नाही म्हणून सांगून आम्ही योगित राहतो आमस आमच्या घर समाजताना पिरे म्हणून सांगून जाल्यार तसले इंडिफरन्स असल्यार आम्ही एक रेस्पॉन्सिबल सिटीजन व्हावे वयत नाही तसं म्हणून कैले विषय असो आमच्या गावांत होवचे विषय केल्यावन्स आता आम्ही आमच्या गावांतच असतो जाल्यार आमच्या गावांत काय ते चलतस म्हणून आम्हाला गोत्तच येत नाही त्याच्या बदलास आम्ही आणि यंग म्हणून आम्ही लेखवे नवा आम्ही आणि एक वोट घालायच्या पुरा एक या आयल्या पर्यंत आम्ही आता रेस्पॉन्सिबल सिटीजन तसे म्हणू कैले विषय आमच्या गावांत चलवेचे विषयी नाहीतर आमच्या देशांत चलवेचे विषयी इडी प्रपंचांत चलवेचे विषयाच्या बघे आम्ही त्याचे एक ह्युमॅनिटेरियन रेस्पॉन्स आमच्या लागी हवे म्हणून सांगतो पुरा विषय कद्वाई कान डोळे पुरा ओपन असते एक उंचून कैल्या विषयी पुरा येतात आम्ही घेव्या आमच्या लागी त्या नॉलेज इज पवर म्हणून सांगवा इष्ट पडतो ನಿರಂತರ ಹೋನು ಶಿಕ್ಷಣ ಒಟ್ಟು ಶಿಕ್ಷಣೇತರ ಚಟುವಟಿಕೆ ಪೂರ म्हटल्यार क्रीडे होऊन दे नाहीतर ಕೆಲವು विचारगोष्टी हसोंदेत भाषण स्पर्धे ಕೆಲವು असतात असल्यांत पूर भागवहिसतो कुडले नॅक्रांस एक साहित्याभिरुची त्यांचे एक वैचारिक मनोभाव आणि समाजांती एक जबाबदारीयुत नागरिक होऊन असवे आणि त्यांचं तिंत चुरुकुतನ वाढवून घेवे मस्त सहाय होता त्यांचे नॅक्रापणा दर्शवून साहित्य कृषींत ತೊಡಗಿಸೋन घेऊन मालगड्यांचे एक आशीर्वाद आणि एक बरेपण घेऊन प्रज्ञा ही बेಳ್ತಂಗಡಿचे एक साहित्य संमेलन मಕ್ಕಳ ध्वनींत पूर्ण पुढे भागवहिसून प्रति एकल्याचे प्रीत्यादर घेऊन असल्याचे मस्त खुशीचे विचार आत्तांच्या युवजनांगासो एक प्रेरणादायक होऊन असल्याची प्रतिभे प्रज्ञा प्रभू आणि यांच्या लागसून आम्ही मस्त महत्तरदले कामो निरीक्षण करीत असा प्रज्ञा तुम्हास बरेपण मागित आम्ही या कार्यक्रम मुक्ताय करीत असा तुम्हास हृदयपूर्वक धन्यवाद
माले या कार्यक्रमांत भागवहिसून मस्त खुशी झाली. माझे कसाला पुरा मला आलोचन होतं त्या पुरा मी बाकीच्यांचो पावेच्या बरी या कार्यक्रमाच्या मूलक मला सांगू एक अवकाश झालाय. तसे अन्य मस्त जनांचं नायकरांचं त्यांच्या आलोचने काय ते असतात त्या पुरा इथे येऊन सांगूया त्यांच्या साधनेच्या बग्गे सांगूया एक वेदिके एक अवकाश गावून दे म्हणून सांगून मी लेखित असा मला लायक एक अनुभव झालाय. तसं म्हणून मला या कार्यक्रमाचं विश्व कोंकणी केंद्रांत साधवल्यास मस्त धन्यवाद. ವೀಕ್ಷಕನು ಆಮಚೆ ಒಟ್ಟು ಇತ್ತೆ ವೇಳ್ಸರ್ ವೇಳ್ ಕಾಡಲ ತುಮಾಸೋ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಧನ್ಯವಾದ.